नमस्कार मित्रांनो, आपण आज जाणार आहोत कपिलधार या ठिकाणी। मित्रांनो, आता सकाळचे 6 वाजलेले आहेत आणि आपण आलेलो आहोत NH52 या मार्गावर। नॅशनल हायवे 52 बीडला जाणारा हा रस्ता आहे। आपण बघू शकता खूप सुंदर असं व्ह्यू या ठिकाणाहून रस्त्याचा आपल्याला येत आहे। मित्रांनो, सकाळी सकाळी प्रवास करण्याचा फायदा असतो मित्रांनो की रस्त्यावरती ट्रॅफिक जास्त नसते। तर चला, तर मित्रांनो आपल्याला लागलेला आहे पहिला टोल नाका। हा नॅशनल हायवे असल्यामुळे या ठिकाणी 4 व्हीलरला देखील टोल भरावा लागतो। 90 रुपयांचा हा टोल आहे। तर मित्रांनो हा दुसरा टोलवे देखील आलेला आहे। तर मित्रांनो ही कमान बघू शकता तुम्ही, कपिलधारला जाण्यासाठी कमान या ठिकाणी आहे। तर फ्रेंड्स, कपिलधार हे ठिकाण डोंगराळ भागात असल्यामुळे या ठिकाणी रस्त्याची रचना खूप सुंदर अशी केलेली आहे। म्हणजे घाट टाईप हा रस्ता आहे। या ठिकाणी वळणही खूप मोठमोठाले आहेत। तर मित्रांनो आपण आता पोहोचलो आहेत कपिलधार या ठिकाणी। आपण बघू शकता या ठिकाणी मोठमोठी डोंगर आहेत। या ठिकाणी मंदिर आहे डोंगरावर। मित्रांनो आपण आता मंदिराकडे जाणार आहोत। या ठिकाणी आपण बघू शकता आश्रम या ठिकाणी आहे। तर चला मग मंदिरात जाऊयात आता। तर फ्रेंड्स, या ठिकाणी लहान मुलांच्या खेळण्याची दुकानं आहेत। प्रसादाची देखील या ठिकाणी दुकानं आहेत। या ठिकाणी भक्तांना राहण्यासाठी व्यवस्था आहे। तर नमस्कार मित्रांनो, आज आपण संत शिरोमणी श्री मन्मथ स्वामी देवस्थान कपिलधार या ठिकाणी आलेलो आहोत। तर मित्रांनो हे मंदिर परिसरात प्रवेश करण्यासाठी मुख्य प्रवेशद्वार आहे। श्री क्षेत्र कपिलधार हे महाराष्ट्र राज्यातील बीड जिल्ह्यातील एक निसर्गरम्य तीर्थक्षेत्र आहे। गर्द वनश्रीच्या सानिध्यात येथे मन्मथ स्वामी ह्या लिंगायत सत्वपुरुषाची टुमदार समाधी आहे। तुलसी विवाहाच्या वेळी येथे 5 दिवस यात्रा भरते। बीड शहराच्या दक्षिणेस 19 किलोमीटरवर मांजरसुंभा व तेथून 1.5 किलोमीटरवर छोट्या टेकडींच्या दरीत 10 मीटर उंचीवरून पडणाऱ्या जलप्रपाताच्या पायथ्याशी हे स्थान आहे। येथे मन्मथ स्वामींचे मंदिर आहे। लिंगायत पंथीयांचे हे एक श्रद्धास्थान आहे। जवळच कपिलधार नावाचा धबधबा आहे। मांजरसुंभा हे गाव बीड तालुक्यात आहे। बीड, अहमदनगर, उस्मानाबाद व अंबाजोगाई जाणारे रस्ते या ठिकाणी एकत्र येतात। जय हो शंकरा, आदिदेव शंकरा, तेरे जाप के बिना। तर फ्रेंड्स, देवाचं दर्शन आता आपलं झालेलं आहे। तर आपण जाणार आहोत या वॉटरफॉलकडे। आपण बघू शकता या ठिकाणी 2 मोठमोठाले असे वॉटरफॉल या ठिकाणी आहेत। तर फ्रेंड्स, यावेळेस पाऊस हा खूप झाला आहे, त्यामुळे या ठिकाणी वॉटरफॉलला देखील खूप भरपूर पाणी आहे। तुम्ही देखील या ठिकाणी विजिट करू शकता।
मित्रांनो, परंतु उन्हाळ्यात तुम्ही या ठिकाणी व्हिजिट करू नका. शक्यतो पावसाळ्यातच या ठिकाणी व्हिजिट करा, कारण की या ठिकाणी यावेळेस खूप पाणी असतं. तर चला आपण या ठिकाणी या वॉटरफॉलकडे जाऊयात. तर मित्रांनो, आपण बघू शकता या ठिकाणी पाणी वाहत आहे. त्या ठिकाणी वॉटरफॉल बघू शकता तुम्ही. आपण आलेलो आहोत कपिलधार या ठिकाणी. आपण बघू शकता या ठिकाणी आपल्या पाठीमागे धबधबा आहे. आपण आता या ठिकाणी जाणार आहोत. चला मित्रांनो, पाण्यात हे बघा, या ठिकाणी आता मी पाण्यात आलो. धबधबा आपल्या पाठीमागे तुम्हाला कुठे जातं बघू शकता आपण. खूप सुंदर व्ह्यू या ठिकाणी आपल्याला येत आहे. आपल्याला याच्या पलीकडे आता जायचं आहे. तर मित्रांनो, या ठिकाणी बघू शकता आपण खूप मोठा या ठिकाणी धबधबा आहे. उंचावरून पाणी या ठिकाणी पडत आहे. कपिलधार या ठिकाणी आपण आलो आहोत. या साईडचा धबधबा बघा, हे बघा. वॉटरफॉल, कपिलधार वॉटरफॉल. हा धबधबा, हा वॉटरफॉल तुम्ही बघितलाच आहे, परंतु याला लागूनच एक दुसरा वॉटरफॉल आहे या ठिकाणी. आपण आता त्या ठिकाणी जाणार आहोत. तर मित्रांनो, आपण आता दुसऱ्या या वॉटरफॉलकडे आलो आहे. पाण्याचा जोर हा जोरात आपल्याला पाण्याचा मारा देखील आपल्याला या ठिकाणी. तर मित्रांनो, आपण या ठिकाणी पाण्याचा आवाज ऐकू शकता. किती सुंदर या ठिकाणी पाण्याचा आवाज येत आहे ते.